कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. अरे गाव सोडून चाललास वय गोपीनाथ? हा कुठे आहे गोपीनाथ? मी बी त्याला झुडकालोय. अरे मी बी त्याला हुडकाय लागलोय. अब नाही मी काय म्हणतोय, तो कुठं गावते का बघू आपण दोघ. हे बघ, तू जर मला हुडकून दिला ना, तुला मी 1 लाख रुपये देतो. 1 लाख दे दे मग. हा अरे तू काय एडा समजतोय मला? अरे तू पैसे कधी देणार आहेस? देणार आहे, देणार आहे. अरे देणार आहेस म्हणजे कधी? आजच पाहिजे तुम्हाला पैसे, ते बी आत्ता जे आत्ता. एक काम कर, तू चल भाई कर, तू जा फेसला भाई कर, चल भाई. काय भाई, भाई नको, भाई नको, भाई नको, भाई नको. पाया पडत. अरे सुन, भाई नको. काय अर्चना, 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 अर्चना काबरले आज का? थांब थांब. कैलास, माझी पोरगी ही. हा, हिच्या समोर तुला सांगतो, मी तुला तुझे पैसे परत देणार. होय, एक नाही 3-3 पोरी आहेत मला, 2-2 बायका आहेत, एक पोरगा आहे. जबाबदार माणूस आहे मी, फसवणार नाही तुला. हा अगं, ताईडी कवाची लिंब आणायला म्हणून गेल्या, अजून आली नाही. राधाक्काला लिंब पाहिजे आहेत. वय थांब, मी आले बघून. ताईडी मंदिरात गेली असेल, आलेच थांब. हे बघ कैलास, माझ्या पोरीचे आण घेऊन सांगतो, मी तुला तुझे पैसे देणार म्हणजे देणार. हा हे बघ, तू खरं सांगतोस ना? अस का बोलायलायस? माझ्या स्वतःच्या पोरीची खोटी आण घेईल होय मी. मी तुला फसवणार नाही कैलास. मी तुझ्या पोरीच्या तोंडाकडे बघून तुला सोडते बरं का? हा, हे देणार जेव. अस्मिचं गुन्हा संघ बाजारात भांडण झालं का? नाही. मग विकीची आई किंवा पप्पा तुला काही बोलले का? अगं काय चाललंय? तुम्ही दोघी उगाच मला नको ते प्रश्न विचारू नका. ताईडी, तू अजून त्या गोपीनाथचा विचार करायलास काय? तू अजिबात काळजी करू नको. त्यांना त्रास दिला तर मला फोन कर, मी बघते त्याला. आणि एक, त्याला अजिबात इथं फिरकू द्यायचं नाही. हा आले मी, काळजी करू नको. हाय मी. अरे तू ऐक ना, या घरात तुझ्याशिवाय माझ्याविषयी कोणाला दया वाटत नाही बघ. तुम्हाला दिलेले पैसे मी त्या लोकांकडनं व्याजावर आणल्यात, आता ते लवकर दिले नाहीत ना तर ती लोक जीवे मारतील मला, जीव घेतील माझा. पाय पडतो तुझ्या, वाचव मला, नाही तर माझं काही करणं नाही, वाचव. मी काय मदत करू शकते? पैशांचं म्हणाल तर ते बी चोरीला गेले. पैसे नकोच आहेत मला, तुमच्याकडे पैसे नाहीत हे काही माहित नाही होय मला. पण तो माणूस तुझ्या बापाला कस बोलला, काय काय बोलला, ऐकलंच नव्हतं तू? ऐकलंच नव्हतं. पैसे नाही तर नाही, पण हे कानावळ, हे घर, हे राधेला माझ्या नाव करायला सांग. म्हणजे मला थोडी मदत मिळेल, पुढचं सगळं मॅनेज करीन मी. तुम्हाला मदत कर नाही तर माझं काही खरं नाही. तू तुम्हाला मदत करू शकतेस? मी काय करू शकते? आयाला तुमच्या बद्दल काय कस सांगू? तुम्ही राधक्काला खरंच माझ्या बद्दल सांगणार? बद्दल तुम
तुमच्या बद्दल काय का सांगू मी आयला? तुम्ही का आलाय? ते मी जेवायला आलो होतो, पण जातो परत. परत का जाताय? जेवायला आलाय ना, मग या जेवा. महिला गाव तो वर्णी बसली आहे, आता अस्मी डबे पोचवून यायच्या दुसरा गाव. नुसती तोंडी धमकी नाही, डायरेक्ट धमकी. डू ऑर डाय, कर मर कर. लोंगी मिरचीला सॉरी म्हणते ते की दादा. लोंगी मिरचीला माझं नाव कसं समजलं? दाद्या, तुझं नाव कळलं म्हणजे सगळंच समजलं की. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.